कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोलीमध्ये भीषण अपघात झालेला आहे। दापोलीमध्ये सरकारी हॉस्पिटलच्या समोर मुख्य रस्त्यावर संध्याकाळी 4:30च्या सुमारास 2 दुचाकीचा अपघात झाला। या अपघातामध्ये दोन्ही चालक गंभीर जखमी झालेले आहेत। प्राथमिक उपचारासाठी दोघांनाही दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आले। मिळालेल्या माहितीनुसार समाधान मंगेश जोशी वय वर्ष 18 राहणार करजगाव याच्या जबड्याला जबर मार लागून 7 ते 8% पडल्याची माहिती आहे। वकार अब्दुल रौफ मुजावर वय अंदाजे 21 राहणार बुरुंडी याला देखील पुढील उपचारासाठी डेरवन येथे हलवण्यात आल्याची माहिती आहे। वकार याच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्याला डेरवन येथे पुढील उपचाराकरता हलवण्यात आलं। दापोली येथील सरकारी उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रथम उपचाराकरता दाखल करण्यात आलेलं होतं। सुमारे 4च्या सुमारास दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या गेटच्या समोर 2 टू व्हीलर दुचाकी गाडीचा अपघात झाला। दोघांनाही दुखापत झालेली आहे। सध्या दोघांवरती उपचार सुरू आहेत आणि अपघाताचा सध्या दापोली पोलीस तपास करतायत। सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। यासाठी आहे ना काका, इथं घरटू पाहिजे, झेब्रा लाईन पाहिजे, काय नाही।